नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण चमचमीत आणि मस्त क्रिस्पी असा बोंबील फ्राय कसा बनवायचा ते बघतोय। तर इथे काही बोंबीलचे पीस मी करून घेतलेत, पण तुम्हाला दाखवण्यासाठी एक बोंबील तो कसा कट करायचा हे आपण बघूयात। तर सगळ्यात आधी हे जे फिन असतात हे आधी आपण कट करून घेऊयात। आता कितपत तुम्हाला लांब स्ट्रिप करायचं त्या पद्धतीने मधोमध कट करायचं आणि हा मधोमध कट ओपन करून घ्यायचा। परफेक्ट। म्हणजे एका साइडला फिलेट होतो व्यवस्थित आणि एका साइडला बोन्स राहतात। हे बोन्स पण तुम्हाला हवं तर तुम्ही काढून घेऊ शकता। आता इथे बोंबील व्यवस्थित कट करून झालेला आहे। आता काय करायचं, बोंबीलमध्ये ओल्या बोंबीलमध्ये खूप सारं पाणी असतं, त्यातलं ते मॉइश्चर आहे ते आपल्याला काढून घ्यायचं। तर इथे बेसला मी काही न्यूजपेपर ठेवते। न्यूजपेपरवर एक सुती कापड ठेवायचं आणि यावर हे फिशचे पीसेस ठेवायचे कट केलेले। आता यावर याने झाकायचं, पुन्हा आणखी एक न्यूजपेपर ठेवायचं आणि एक जड वजन ठेवायचं यावर। यामुळे काय होतं, न्यूजपेपरमध्ये हे जे मॉइश्चर असतं, पाणी असतं, हे पटकन ॲब्झॉर्ब होतं। एक फक्त 20 ते 25 मिनिट लागतात त्यातलं पाणी पूर्ण ड्रेन होण्यासाठी। ओल्या बोंबीलमधलं मॉइश्चर पूर्ण मी ड्रेन करून घेतलंय, एका प्लेटमध्ये ट्रान्सफर केलंय। आता हे आपल्याला थोडंसं मॅरिनेट करून घ्यायचंय। तर सगळ्यात आधी यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालूया। साधारण 1 टेबलस्पून आपण आलं लसूण पेस्ट घालतोय, थोडीशी जास्त घालायची। हळद, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाचा रस। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की हे ओले बोंबील मॅरिनेट करायला एक 15 ते 20 मिनिट फक्त आपण बाजूला ठेवूयात। आपलं फिश मॅरिनेट होऊन तयार होतंय तोवर आपण बॅटर बनवूयात। तर बॅटर बनवण्यासाठी इथे मी 1 कप कॉर्नफ्लॉवर घेतलंय। कॉर्नफ्लॉवरमुळे काय होतं, कॉर्नफ्लॉवरमुळे या फिश फ्रायला खूप छान क्रिस्पी कोटिंग येतं आणि ते बराच वेळ क्रिस्पी राहतंही। तर सगळ्यात आधी या कॉर्नफ्लॉवरमध्ये आपण हळद घालूयात, थोडंसं लाल तिखट आणि मीठ मिक्स करून घेऊ आणि यामध्ये पाणी घालून सेमी थिक कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवायचं। थोडं पाणी घालायचं, एकाच वेळेस खूप सारं पाणी नाही घालायचं आणि मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून घ्यायचं। बॅटर ऑलमोस्ट तयार आहे। तर अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही। फिशला कोटिंग व्यवस्थित आलं पाहिजे। आता हे मॅरिनेट करून 15-20 मिनिट झालेले आहेत। आता या फिशला आपण फिश मसाल्याचं कोटिंग करणार आहोत। यामध्ये 1 टेबलस्पून मालवणी मसाला घालतोय, फिश मसाला आहे हा। मालवणी फिश मसाला इथे तुमच्याकडे नसेल तर थोडे धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट आणि गरम मसाला एकत्र करून तो मसाला वापरला तरी चालेल। लाल तिखट आणि मीठ चवीपुरतं। मॅरिनेट करताना मीठ घातलेलं आहे त्यामुळे बेताने मीठ घालायचं आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया। फिश मसाल्याने व्यवस्थित कोट करून झाले की आपण ते फ्राय करणार आहोत। पण ते मसाल्याने कोट केलेले फिश जर तुम्ही बॅटरमध्ये डिप केलं तर त्याचा मसाला सगळ्या बॅटरमध्ये मिक्स होऊन जातो। ते टाळण्यासाठी काय करायचं, सुकं तांदळाचं पीठ घ्यायचं, तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं आणि मीठ आणि हे व्यवस्थित मिसळून घेऊयात। आता हे जे मॅरिनेट केलेलं फिश आहे हे आपण हे जे तांदळाचं पीठ करून घेतलंय, मिश्रण करून घेतलंय
यामध्ये असं व्यवस्थित कोट करायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. यामुळे याला बॅटरचं कोटिंग छान होतं आणि त्याचबरोबर हा जो मसाला आहे हा मसाला त्या फिशमध्ये व्यवस्थित इंटॅक्ट राहतो. फिश तळल्यावर हा मसाला सुटत नाही तेलामध्ये. आता इथे फिशला व्यवस्थित असं कोटिंग आलेलं आहे. आता बॅटरही इथे तयार आहे. एकदा फक्त मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये हे फिश डिप करून इथे बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे आपण हे असं व्यवस्थित गरम तेलामध्ये सोडायचं. आणि एक 3 ते 4 मिनिट मीडियम हीटवर हे मस्तपैकी खरपूस तळून घ्यायचे फ्राय. फिश व्यवस्थित तळून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. इथे आपला मस्त स्पायसी आणि कुरकुरीत बोंबील फ्राय बनवून तयार आहे. कसा खायचा? असाच खायचा. डिपिंग वगैरे अजिबात गरज नाही आहे, कारण आपण यामध्ये मसाल्यांचं भरपूर कोटिंग घातलेलं आहे. याचबरोबर खूप साऱ्या फिशच्या रेसिपीज आपण याआधी बघितल्या. तवा कोळंबी आहे, प्रॉन्स पुलाव आहे, सुरमई फ्राय आहे, भरला पापलेट आहे, सिंपल रवा फ्राय पापलेट आहे. तर हे तुम्हाला यूट्यूबवर किंवा वेबसाईटवर बघायला मिळतील. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खुसखुशीत रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.